सह्याद्रीच्या संपन्नतेची साक्ष देणारा हा धबधबा फक्त धबधबाच नाही तर जीवन घेऊन जाणारा अविरत प्रवाह. तब्बल 800 फुटांवरून कोसळणारी याची धार थक्क आणि आपण किती खुजे आहोत याची जाणीव करून हा आहे साताऱ्यातला भांबवली वजराई धबधबा. अरे निघतो सटकून सटकर निघल हातानं ओढलंस तंबाखू टाक तंबाखू. दोन टप्पे दिसते ते खाली तिथं आंघोळा वगैरे करायला म्हटलं तर चांगली ना जागा. फक्त एकच काय म्हणतात ते काय मुली बिली का बाय असल्या का नाही थोडी तिथे जाणे नाही. हा ते रिस्की आहे थोडं. आणि ते जळू वगैरे लागतात ना पाण्यात. आता नाही पाण्यात जळू नाही ना. आम्ही ऐकलं की इकडे जळू वगैरे भरपूर आहेत. बाटल्या भरून येतात करणारे येतात ना आपली सातारवाली पुणेवाली सगळी भरून येतात बाटल्या भरून. कसल्या ते जळवा का समजा आपलं काय इथं लागलं किंवा काय झालं तिथे लावलं की ते सगळं घाण रक्त असतं ना ते काढून घ्यायचं. पण आता आम्हाला काही धोका नाही ना जळू वगैरे चिकटत नाही ना पायाला. काय नाही तिकडलं तरी असं हाताने असं केलं तर निघतं. धबधबा कुठे तिकडे जायचं का? किती लांब आहे? गाड्या इथपर्यंतच का? इथपर्यंत गाड्या मग पायवाट जायचं. तो आला नको आला नाही बाबा. नाही नाही पहिल्यांदा बर बर. पावसात कसा आला असता? आम्ही भर पावसात आलतो. चांगला पाऊस तिकडे काय भिजायला येणार नाही जाऊन काही आलं खाली तर खाली येऊ दे रे. दटका तरी जीव जाईल पटपट. इकडे घातली गेलं तर काय का वाटत?
तंबाखू दे थुक तंबाखू चल तंबाखू दे ते चिकने नाही अरे निघतो सटकून सटकन निघल चिटाकला येत हा पुढे चिटाकलं वड की मग हातानं ओढलंस होय? तंबाखू टाक तंबाखू पाण्यावरती दुखतंय दुखत नाही ना ती दुखते वाहिन्यामध्ये दुखत नाही नसतं तुम्ही खूप पायावरती सटक हातानं घुसतोयच पायात न्यूयॉर्क यायची तुम्ही पकडला होय कुठं तिकडे वरती तिकडे एवढा हा? इथे हेने पकडलेला एवढा मोठा ह्याच्यात आत आहे ह्याच्यात आत पण आहे हा मग तो तुम्हाला नाही सापडत आहे का एवढा मोठा इथेच टाकलेला ह्याला चावलेला पकडलेला याने आम्ही तो वरतून पकडून टाकलेला वरतून तिकडे वरती तिकडे वड्यात हा तिकडे खूप त्याला सोडून दे आता काय करताय तुम्ही आता याला आता याला सोडतो ह्याच्या भावाने त्याला बांधून ठेवला सुटतोय चावत नाही हा नाही चावतात कोण बोलला नाही चावतो नांग तोडली त्याची काय तोडले तोडायचे जागा काढते मला काय करतो जागा काढणार दाखव त्यांना दाखव आता तिथनं कोडू दबाई इथनं काढा तिथनं कुठे काढतो काढायला लागतं खालची नाही आपल्याला काढायचं ये तू तर मोडतो कशाला झालं निघालं अहो ह्याच्यापेक्षा विलय जोरात फुकत होय कितीला बघितलं 950 हवा टाकते कसं हवा टाकते ती म्हणजे कुठं आणतील त्या हवा अहो शालगडच्या दुकानात भेटते तुम्ही तुमचं गाव कुठलं अंबानी होय हो मी काही बाहेरनं नाही आलो तिथल्या होय हा ओढतोय येतं की खालती खालती वाग जरा त्या कुणाला कोण खाते तिकडे धरा रंगीनला महाराज समजवते